Well, I welcome all the students and the participants who are attending this live lecture. Today in this live lecture we shall discuss the actually syllabus part of this chapter. What is that syllabus parts here? In this section we shall discuss the derivability and the derivatives. Derivability means existence of a derivative. Existence of derivative. And derivatives means the value of that existence. Okay, now we shall discuss one by one here. Actually, this is the first unit. This total part or this total syllabus is for the first unit. हमें यहाँ पे फर्स्ट यूनिट का टोटल सिलेबस डिस्कस करना है. उस टोटल सिलेबस में ये जो देखो ये 13-14 पॉइंट्स है, उसमें ये पॉइंट्स हमें डिस्कस करना है. उसी पॉइंट्स के आधार पे ये फर्स्ट यूनिट हमारा कंप्लीट होता है. तो उस पॉइंट में से डिराइवेबिलिटी एंड डेरिवेटिव ये पॉइंट हमें डिस्कस करना है. चलो स्टूडेंट्स, योगेश काले, बाकी क्या अटेंडेंस देना है, सभी स्टूडेंट को अटेंडेंस भी देना है और कंप्लीट शार्प 9 को आपको अटेंडेंस देना है, इनवर्ड करना है. ठीक है. डिराइवेबिलिटी एंड डेरिवेटिव. तो वी शॅल डिस्कस दिस वन बाय वन पार्ट. तर आज आपण या लेक्चरचा जो सिलेबसचा ॲक्च्युअली फर्स्ट पार्ट आहे, वी शॅल डिस्कस दॅट फर्स्ट पार्ट, डिराइवेबिलिटी अँड डेरिवेटिव. ओके. ॲक्च्युअली इन द इंट्रोडक्शन द डेरिवेटिव, actually the concept of a derivative is regarding the rate change. Now here introduction, उसमें सबसे पहले मैं थोड़ा इंट्रोडक्शन देता हूं. इंट्रोडक्शन. The subject differential calculus has its origin in the geometrical problems of determining the slopes of functions oblique curves. Second, displacement, acceleration, velocity, momentum, देखो इसी तरह से हम प्रॉब्लम वर्क डन, सी दिस, भोसले, उपरवाड, बिरादार, डुकरे, अंगुलगे, लवकर जॉईन व्हायचं, टाइम होण्याच्या अगोदर जॉईन व्हायचं आहे, कंप्लीट शार्प 9ला जॉईन व्हायचं, उशिरा जॉईन नाही व्हायचं. ठीक आहे. नाउ ॲक्च्युअली द सब्जेक्ट ऑफ डिफरेंशियल कॅल्कुलस हैज इट्स ओरिजिन इन द ज्योमेट्रिक प्रॉब्लम. बेसिकली डिफरेंशियल ज्योमेट्री में क्या होता है, ज्योमेट्रिक प्रॉब्लम होता है. डिफरेंशिएशन का मतलब हमने देख लिया है. You know that what is meant by differentiation. Differentiation means the minimization. इसका मीनिंग क्या, वर्ड का मीनिंग क्या होता है, मिनिमाइजेशन. फंक्शन को मिनिमाइज करना है.
हा मिनिमाइज का केलं जातं, मिनिमाइज का केलं जातं हे पण तुम्हाला माहीत राहावं ना. मिनिमाइज कशासाठी करायचं. मी म्हटलो डिफरन्शिएशन इज अ प्रोसेस फॉर द मिनिमायझेशन ऑफ अ फंक्शन. मग तुम्हाला वाटेल हे मिनिमायझेशन का करायचं, मिनिमायझेशन करण्याचा उद्देश काय. तर लक्षात ठेवा, मिनिमायझेशन करण्याचा उद्देश असा असतो, बऱ्याच वेळा टोटल फंक्शनचा नेचर, एखाद्या फंक्शनचं तुम्हाला नेचर फाइंड आउट करायचं झालं तर टोटल फंक्शन आपण स्टडी करू शकत नाही. टोटल फंक्शनचा ॲट अ टाइम आपल्याला स्टडी करता येत नाही. तेव्हा त्या फंक्शनचा पार्ट घेतला जातो, त्या फंक्शनचा पार्ट घेतला जातो आणि त्या पार्टमध्ये जो फंक्शनचा नेचर आहे त्या नेचरवरनं टोटल फंक्शनचा नेचर ठरवला जातं. लक्षात आलं का. हे उदाहरण आता तसं नाही करणार, तुम्हाला व्यवहारातलं उदाहरण सांगतो. समजा व्यवहारामध्ये, समजा आपण भात शिजवायला ठेवलेला असतो. मग भात शिजला का नाही हे टेस्ट करण्यासाठी आपण सर्वच भात खाऊन बघत नाही, खातो मग शिजला का नाही ठरवतो, असं नाही. तर त्या भाताचा एक शीत घेतला जातो, लहान पार्ट घेतला जातो आणि तेवढाच पार्ट खाल्ला जातो. तो जर शिजलेला असेल तर आपण असं डिस्कशन करतो, असं डिसिजनला येतो की टोटल जो पातेल्यामध्ये भात आहे तो शिजलेला आहे. म्हणजे एक पार्ट घेऊन आपण त्याची स्टडी करतो. तसं डिफरन्शिएशनमध्ये फंक्शनला मिनिमाइज केलं जातं, त्या मिनिमायझेशनवर त्या फंक्शनची स्टडी करून मग त्याचं ॲप्लिकेशन टोटल फंक्शनवर दिलं जातं. लक्षात ठेवा, अशा पद्धतीनं हे फंक्शनची प्रोसेस आहे, फंक्शनची मेथड आहे. ओके, सो वी शैल डिस्कस दिस प्रोसेस एज अ डिफरेंशिएशन. डिफरेंशिएशन का मतलब होता है मिनिमाइजेशन. पर्पज ऑफ मिनिमाइजेशन इज टू डिस्कस द नेचर ऑफ अ फंक्शन. ओके, or we can write differentiation means the process for finding the derivative and derivative means the final answer of that function. मिनिमाइज केल्यानंतर येणारी जी टर्म असते त्या फंक्शनच्या व्हॅल्यूला डेरिव्हेटिव्ह म्हणतात. ठीक आहे, आता डिफरन्शियल कॅल्क्युलसचा अभ्यास कशासाठी करायचं, वी शॅल डिस्कस इन द इंट्रोडक्शन. द सब्जेक्ट ऑफ डिफरन्शियल कॅल्क्युलस हॅज ओरिजिन इन द जॉमेट्रिकल प्रॉब्लेम्स ऑफ डिटरमाइनिंग सच एज. आता जॉमेट्रिकल प्रॉब्लेम हे आपण डिटरमाइन करू शकतो. व्हेलॉसिटी, ॲक्सेलरेशन, मोमेंटम, कर्वचे इक्वेशन, कर्वचे नेचर्स, 7 कर्व्स and its curves and its problems. It is म्हणजे अशा पद्धतीने डेरिव्हेटिव्हचे लॉट ऑफ ॲप्लिकेशन्स आहेत. लक्षात घ्या, मॅथमॅटिक्समध्ये डेरिव्हेटिव्हचे लॉट ऑफ ॲप्लिकेशन्स आहेत आणि हे लॉट ऑफ ॲप्लिकेशन्स जान्हवी ढगे, ॲक्च्युअली जान्हवी ढगे हा तुमचा क्लास नाही आहे, हा B.Sc फर्स्ट इयरचा क्लास आहे, त्यामुळं तुम्ही लिव्हा, थर्ड इयरचा नहीं है हा क्लास. ओके, सो वी शैल डिस्कस दिस पार्ट इन द इंट्रोडक्शन. अभी बहुत सारे इसमें इक्वेशन ऑफ टँजेंट, स्लोप ऑफ टँजेंट या बऱ्याचशा गोष्टी असतात, या काढता येतात. कर्वचे इक्वेशन काढता येतात, कर्वचे स्लोप्स काढता येतात. या पद्धतीने आपण डेरिव्हेटिव्हचे वेगवेगळे ॲप्लिकेशन्स घेऊ शकतो. पण ॲक्च्युअली मिनिमायझेशन करणे, मॅक्झिमायझेशन करणे याच्या आधारावर आपण रिलेटेड रेट्स, डिटरमाइन द रेट्स, रिलेटेड रेट्स, related rates such as for example we can use this. ठीक आहे, सो आता जास्त डीप मध्ये जाण्याची गरज नाही आहे. आता हा जो फर्स्ट पार्ट आहे डिरायबिलिटी अँड डेरिव्हेटिव्हज. डिरायबिलिटी अँड डेरिव्हेटिव्हज. आता हे डेरिव्हेटिव्ह आणि डिरायबिलिटीज, डेरिव्हेटिव्ह करू आपण अनेक वेळेस ना.
हां, डेरिव्हेटिव्हचा आपण या ठिकाणी डिरायबिलिटी अँड डेरिव्हेटिव्ह ही कन्सेप्ट घेऊ. Derivability means the minimization of a function. How to minimize the function? We have to decrease that function. Suppose, आता आपण अगोदर पण पाहिलेलं आहे, परत एकदा सांगतो. Suppose this is x axis, this is y axis, and let y is equals to f of x be a given curve. This is at a point, suppose A. याला बऱ्याच वेळा सी सुद्धा म्हणतात, पण ठीक आहे, आपण ए ची घेऊ. ए हा पॉइंट आहे ए प्लस एच. दिस इज एफ ऑफ ए. हा जो पॉइंट असतो एफ ऑफ ए आणि हा जो पॉइंट असतो एफ ऑफ ए प्लस एच. हा जो डिफरन्स आहे, सी दिस डिफरन्स, if, see this, if we can say that the domain कुठून आहे पहा, 0 to समजा इन्फिनिटी असेल, 0 to 4 असेल, या डोमेन मध्ये हा जर फंक्शन, we consider a function y is equals to f of x. सोळुंके, गणेश सोळुंके, प्रांजली सोळुंके लवकर यायचं. स्नेहल हाके लवकर जॉईन व्हायचं. विशाल धावारे. ठीक आहे. लेट वी कन्सिडर अ फंक्शन y is equals to f of x with a domain D. Full stop that. Let small a be a point. Derivability ची meaning काय आहे पहा. Small a be a point in the domain D. इंटेरियर ऑफ द, समजा हा डोमेन आहे. डोमेन कुठून कुठपर्यंत आहे, 0 टू सपोज 10, 100, 100, 200 हा डोमेन आहे. त्या डोमेन मध्ये कुठंतरी इंटेरियर पॉइंट आहे ए. हा घेतला आपण डोमेन डी. त्याची करस्पॉन्डिंग रेंज होते. वाय ॲक्सिस म्हणजे त्याची ती करस्पॉन्डिंग काय होते, रेंज. ओके. सो वी टेक लेट small increment we take a small increment h in a, then the function, then the change in function आता चेंज इन फंक्शन म्हणजे इथं एफ ऑफ ए होता, इथं एफ ऑफ ए प्लस एच आहे. दिस पार्ट इज कॉल्ड एज अ चेंज इन फंक्शन. मग ते चेंज इन फंक्शन कसं काढलं जातं, चेंज इन फंक्शन इज एफ ऑफ ए प्लस एच मायनस एफ ऑफ ए. एफ ऑफ ए प्लस एच मायनस एफ ऑफ ए corresponding to in f of x. f of x मध्ये हा चेंज होतो, हा मिनिमम चेंज. हा चेंज जो आहे तो मिनिमम करण्यासाठी आपल्याला काय कॅल्क्युलेट करा, द एक्सप्रेशन, सी दिस, द एक्सप्रेशन f of a plus h minus f of a divided by h, which is the ratio of these changes
these changes denoted as average rate change of the function f of x with respect to x. If this value exists, see this, आता सर्वात महत्त्वाचा शेवटचं वाक्य आहे, if these values exist for h tends to 0, then we say that the function is derivability. थांबा 1 minute. Function has derivability in nature. Okay, see this. आता हे derivability म्हणजे काय आपण पाहू. derivability म्हणजे डेरिव्हेटिव्ह निघतो का नाही. derivabilityचा मीनिंग काय रे, डेरिव्हेटिव्ह निघू शकतो का नाही हे पाहणे म्हणजे derivability. See this, we consider a function y is equals to f of x with a domain D. Let a be a point in the domain D. Take small increment h in a, small increment in h in small a. Then comma द्या इथं, then change in function is f of a plus h minus f of a, corresponding change in f of x with respect f of x. See this, the expression, इथं full stop द्या. The expression f of a plus h minus f of a divided by h is the ratio of two changes denoted as average rate change of the function f of x with respect to x. हा जो रेशो असतो ना, या रेशोला f of x plus h minus f of x म्हणजे काय पहा. ॲक्च्युअली f of x plus h म्हणजे हो का मायनस f of x म्हणजे हो का हा, ही लेंथ डिवाइड बाय h म्हणजे ही लेंथ, h म्हणजे हो का ही इथं आहे, ही लेंथ डिवाइड बाय धिस लेंथ म्हणजे टू लेंथचा रेशो आहे. ओके, सो ॲव्हरेज चेंज म्हणजे याला काय म्हणतात, ॲव्हरेज चेंज ऑफ द फंक्शन विथ रिस्पेक्ट टू एक्स. म्हणजे इथून इथपर्यंतचा जो चेंज आहे तो ॲव्हरेज चेंज होतो, हा चेंज. ओके, विथ रिस्पेक्ट टू एक्स, त्या पार्टला काय म्हणतात, ॲव्हरेज चेंज. इफ दिस व्हॅल्यू एक्झिस्ट, जर ही व्हॅल्यू निघत असेल, कधी h की वैल्यू स्मॉल के लिए टेंस टू 0 का मतलब क्या होता है, अगर हम h टेंस टू 0 यानी कि h को मिनिमाइज करते हैं और मिनिमाइज करने के बाद अगर हम उस रेशो की वैल्यू एग्जिस्ट होती है, कुछ तो रियल नंबर में उस रेशो की वैल्यू आती है, then we can say that the given function f of x is in derivable nature. In the derivable nature, that means we can find the derivative of the function. We can find the derivative of function. That is called as the derivability of nature. Okay, ही झाली पहिली कंडिशन, derivability. आता डेरिव्हेटिव्हची डेफिनेशन घेऊ. डेफिनेशन, derivatives हे एक्झाम मध्ये विचारतात बरे. आता तुम्हाला हे डेफिनेशन वगैरे इथून पार्ट एक्झाम मध्ये विचारण्याचा आहे. अगोदरचा जो पार्ट होता तो इंट्रोडक्शनचा पार्ट होता, तुम्ही चांगल्या पद्धतीने पाहून घ्या. सर्व फॉर्म्युले तुम्हाला आलेच पाहिजे, सर्व फॉर्म्युले व्यवस्थित करून घ्या. ठीक आहे,
Okay, now we shall discuss definition. A function f is said to be derivable at a point A if limit extends to a f of a plus h, h tends to 0, 1 minute, limit h tends to 0, f of a plus h minus f of a divided by h exist. A function f is said to be derivable at a point A if limit s tends to 0, f of a plus h minus f of a divided by h exist. जर हा डेरिव्हेटिव्ह निघत असेल तर, आणि हा जर डेरिव्हेटिव्ह निघत असेल, या डेरिव्हेटिव्हची जर व्हॅल्यू आपल्याला माहित करायची असेल, सो ही जर व्हॅल्यू या रेशोची जर व्हॅल्यू एक्झिस्ट होत असेल, देन वी कॅन से दॅट अ फंक्शन इज एक्झिस्ट अँड द लिमिट इज कॉल्ड, त्या लिमिटची जी व्हॅल्यू आहे, रेशोच्या लिमिटची व्हॅल्यू इज कॉल्ड ॲज अ डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्झिस्ट अँड limit is called derivative of the function f of x at x is equals to a, now f of x with respect to x, with respect to x at x is equals to a, at x is equals to a. Okay, it is denoted by आता सांगा बरं हे कशानं डिनोट केलं जातं? ऐश्वर्या नाडे, लवकर यायचं, लवकर जॉईन व्हायचं. इट इज डिनोटेड बाय, आता हे डिनोट कसं केलं जातं? इट इज डिनोटेड बाय एफ डॅश ऑफ ए, मग हेन्स एफ डॅश ऑफ ए इज इक्वल्स टू लिमिट एच टेंड्स टू 0, f of a plus h minus f of a divided by h. This is the first principle formula. This is also called as a first principle formula. Okay. It is also known as first principle formula. ओके, हा लक्षात आला का? हे ऑलरेडी तुम्हाला झालेलं आहे, पण आपल्या पण सिलेबस मध्ये असल्यामुळं हे तुम्हाला व्यवस्थित करणं गरजेचं आहे. एक्झाम मध्ये विचारू शकतात डेफिनेशन ऑफ द derivative. Okay, it is also known as a first principle, principle principle formula. ठीक है. Now we shall discuss the right hand limit, right hand derivative and left hand derivative. सबसे पहले मैं राइट हैंड डेरिवेटिव लेता हूं. राइट हैंड डेरिवेटिव,
right hand derivative. Let y is equals to f of x be a function. Y is equals to f of x be a function, and h is small increment in A, then the limit h tends to 0 पॉझिटिव्ह. राईट म्हटलं की पॉझिटिव्ह लक्षात ठेवा. f of a plus h minus f of a divided by h exists is called right hand derivative. Is called right hand derivative at point x is equals to a. It is denoted by r of f dash of x. It is denoted by r of f dash of x. Okay. r of f dash of x किंवा r of f dash of a, कारण a घेतलेला आपण, म्हणून therefore r of f dash of a which is equals to limit h tends to 0 negative f of a plus h minus पॉझिटिव्ह घ्या, पॉझिटिव्ह राईट हँड साइड म्हणजे पॉझिटिव्ह डिवाइड बाय h. ओके, दिस इज द राईट हँड डेरिव्हेटिव्ह. राईट हँड डेरिव्हेटिव्ह समजलं का रे स्टुडंट? फक्त काही नाही, लिमिट घेत असताना s टेन्स टू पॉझिटिव्ह घ्या. आता लेफ्ट हँड डेरिव्हेटिव्ह. नाउ वी शॅल डिस्कस लेफ्ट हँड डेरिव्हेटिव्ह. लेफ्ट हँड डेरिव्हेटिव्ह. आता लेफ्ट हँड डेरिव्हेटिव्ह कसा घ्यायचा पहा. सी दिस लेफ्ट हँड डेरिव्हेटिव्ह. लेट डेफिनेशन तिथे, लेट y equals to f of x be a function and h be a small increment in a म्हणजे any point of x, then the limit h tends to 0 negative f of a plus h minus f of a divided by h exist. सेम डेफिनेशन, फक्त पॉझिटिव्हच्या जागी काय घ्यायचं रे, निगेटिव्ह. इज कॉल्ड लेफ्ट हँड डेरिव्हेटिव्ह of f of x at x is equals to a. It is denoted by L of f dash of a. L of f dash of a. Hence L of f dash of a. हा कसं लिहावं लागेल रे, फॉर्म्युला सांगा. लिमिट h tends to 0 negative f of a plus h minus f of a
divided by h. Okay, this is the formula for लेफ्ट हैंड डेरिवेटिव. ओके, चलो अभी हम इसके आधार पे प्रॉब्लम्स डिस्कस करने वाले. वी शैल डिस्कस द प्रॉब्लम्स. परत एकदा पहा. दिस इज द डेफिनेशन ऑफ डेरिवेटिव ॲट अ पॉइंट x इज इक्वल्स टू a. दिस इज द डेफिनेशन ऑफ द डेरिवेटिव ॲट right hand derivative at x is equals to a. This is the definition of left hand derivative at x is equals to a. आता ही राइट हैंड डेरिवेटिव लेफ्ट हैंड डेरिवेटिव कधी वापरायचं? जर मॉड्युलसचं फंक्शन असेल. अगर आपको क्वेश्चन गिवन फंक्शन इज बेस्ड ऑन द मॉड्युलस, अगर आपके पास फंक्शन मॉड्युलस से डिपेंड है तो यू हैव टू यूज दिस लेफ्ट हैंड डेरिवेटिव अँड राइट हैंड डेरिवेटिव. मग आता हे फंक्शन डिरायवेबल कधी असतं? एखादा फंक्शन डिरायवेबल कधी असतो? तर इथं प्रॉब्लेम घेण्याच्या ऐवजी एक कंडिशन घेतो. सिरीज फंक्शन डिरायवेबल कधी असतं? अ फंक्शन लेफ्ट हँड डेरिव्हेटिव्ह काढलात, राईट हँड डेरिव्हेटिव्ह काढलात, तर एक महत्वाची नोट आहे. लेफ्ट हँड डेरिव्हेटिव्ह राईट हँड डेरिव्हेटिव्ह घेतल्यानंतर पहा कशी नोट आहे. अ फंक्शन डेफिनेशन नेक्स्ट डिरायवेबिलिटीची. A function y is equals to f of x is said to be derivable at x is equals to a in the domain if लेफ्ट त्याचा लेफ्ट हँड डेरिव्हेटिव्ह राईट हँड डेरिव्हेटिव्ह सारखा पाहिजे. म्हणजे एल ऑफ एफ डॅश ऑफ ए विच इज इक्वल्स टू आर ऑफ एफ डॅश ऑफ ए. फक्त लेफ्ट हँड डेरिव्हेटिव्ह राईट हँड डेरिव्हेटिव्ह काढून चालणार नाही. लेफ्ट हँड डेरिव्हेटिव्ह आणि राईट हँड डेरिव्हेटिव्ह काढल्यानंतर जर त्याच्या व्हॅल्यू सेम असतील तर दॅट आर कॉल्ड एज अ डिरायवेबल फंक्शन. जनरली नोट लक्षात ठेवा, हे लेफ्ट हँड डेरिव्हेटिव्ह राईट हँड डेरिव्हेटिव्ह कशासाठी वापरलं जातं? मॉड्युलस फंक्शनसाठी वापरलं जातं. मॉड्युलस फंक्शनमध्ये आणि वेगवेगळे फंक्शन जर दिले असतील, एफ ऑफ एक्स वेगळा आहे, पुन्हा एफ ऑफ एक्स दुसरा वेगळा आहे, तर अशा पद्धतीच्या फंक्शनला लेफ्ट हँड डेरिव्हेटिव्ह राईट हँड डेरिव्हेटिव्ह वापरले जाते. इथं नोट लिहा वाटलं तर नोट the left hand derivative is used for the discussion of the derivative. Discussion of the derivative किंवा derivability of modulus function. For example, f of x equals to mod of x minus a or x square mod of x square etc. Second note, it is also used to discuss the derivability of a function f of x of a functions f of x in the different domain.
इन द डिफरंट डोमेन. एकतर मॉड्युलस फंक्शनसाठी किंवा वेगवेगळ्या डिफरंट डोमेनमध्ये असतील फंक्शन तर त्याच्यासाठी. फॉर एक्झाम्पल डिस्कस द डिरायवेबिलिटी of the function, suppose f of x is equals to x square minus 9 divided by x minus 3 for 0 is less than or equals to x is less than 3. F of x is equals to, suppose 3x minus 4, 3 is less than or equals to x is less than or equals to 6. म्हणजे इन द डोमेन ॲट x is equals to 3 इन द डोमेन 0 to 6. अशा टाईपचे जर प्रॉब्लेम असतील, म्हणजे दोन वेगवेगळे, एकच फंक्शन आहे f ऑफ x परंतु वेगवेगळ्या डोमेनमध्ये आहे, याची कंटिन्युटी पण डिस्कस करावी लागते. आणि डेरिव्हेटिव्ह जर विचारला तर लेफ्ट हँड डेरिव्हेटिव्ह राईट हँड, पहिल्या फंक्शनचा लेफ्ट हँड डेरिव्हेटिव्ह घ्या, दुसऱ्या फंक्शनचा राईट हँड डेरिव्हेटिव्ह घेऊन मग डिस्कस केलं जातं. किंवा मॉड्युलस फंक्शन असतील तर याला सुद्धा लेफ्ट हँड डेरिव्हेटिव्ह आणि राईट हँड डेरिव्हेटिव्हच्याच फॉर्ममध्ये आपण डिस्कस करतो. लक्षात आलं का रे? या पद्धतीचेच प्रॉब्लेम आपण डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, तर मी तुम्हाला या पद्धतीचे प्रॉब्लेम्स एक घेऊन दाखवतो, बाकी आणखी उद्या घेऊ. फॉर एक्झाम्पल आता प्रॉब्लेम्स घ्या. प्रॉब्लेम्स first, show that the function f of x is equals to x square is derivable at x is equals to 1. Actually we have to show that the derivability of a function, फंक्शनची डिरायवेबिलिटी प्रूव्ह करायची. डिरायवेबिलिटी, आता हा सिंगल फंक्शन आहे, मॉड्युलस फंक्शन नाही आहे, हा सिंगल f of x is equals to x square, दिस इज अ सिंगल फंक्शन, मॉड्युलस फंक्शन नाही आहे. किंवा एकच फंक्शन वेगवेगळ्या डोमेनमध्ये विचारलेलं नाही, त्यामुळे लेफ्ट हँड डेरिव्हेटिव्ह राईट हँड डेरिव्हेटिव्हची कन्सेप्ट इथं वापरायची गरज नाही. ओके, तर सिंपल आहे, तुम्हाला अगोदर पण झालेलं आहे हे. लेट f of x is equals to, what is that, x square. आणि कुठे चेक करायचे, हा फंक्शन डिरायवेबिलिटी कुठं, ॲट x is equals to a, म्हणजेच ॲट x is equals to a is equals to 1. ओके, ॲट x is equals to a is equals to 1 ला चेक करायचे. म्हणून इथं घ्या therefore f of a म्हणजेच इथं येतो a स्क्वेअर, किंवा f of a that can be written as f of 1, a म्हणजेच 1 आणि x च्या जागी ठेवा 1 चा स्क्वेअर म्हणजेच काय येतो 1. दुसरं आता also f of a plus h काढायचे आहे, f of a plus h म्हणजेच f of 1 plus h. आता f of x असेल तर x स्क्वेअर असतो, सो f of 1 plus h म्हणजेच 1 plus h ब्रॅकेट स्क्वेअर असतो. दॅट कॅन बी रिटन ॲज 1 स्क्वेअर मीन्स 1, a प्लस b ब्रॅकेट स्क्वेअरचा फॉर्म्युला वापरा, 2h प्लस h स्क्वेअर. हा झाला f of a प्लस h किंवा f of 1 प्लस h. ओके, तर हा मग आता डेफिनेशन वापरा. बाय द डेफिनेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह किंवा डिरायवेबिलिटी, बाय द डेफिनेशन ऑफ द डिरायवेबिलिटी. काय करावं लागेल आता, वापरा डायरेक्ट फॉर्म्युला. f डॅश ऑफ a इज इक्वल्स टू लिमिट h टेंड्स टू 0
एफ ऑफ ए प्लस एच मायनस एफ ऑफ ए डिवाइड बाय एच. हा लिमिट एच टेन्स टू 0. ओके, तर आता व्हॅल्यू ठेवा, प्रॉब्लेम ठेवा. म्हणजेच एफ डॅश ऑफ ए इज इक्वल्स टू लिमिट एच टेन्स टू 0 एफ ऑफ ए प्लस एच. ए म्हणजेच ॲक्च्युअली कोणता आहे? 1 आहे. लक्षात ठेवा 1. 1 प्लस एच मायनस एफ ऑफ, इथं 1 घेऊ, आपल्याला 1 घ्यायचे, 1 साठी काढायचे. ठीक आहे 1 एफ ऑफ 1 प्लस एच मायनस एफ ऑफ 1 डिवाइड बाय एच. सो लिमिट एच टेंस टू 0. अभी क्या करना है आपको? एफ ऑफ 1 प्लस एच की व्हॅल्यू कितनी आहे देखो. कसे काढले हे लक्षात आलं का? एफ ऑफ ए प्लस एच म्हणजेच एफ ऑफ 1 प्लस एच. आता एफ ऑफ एक्स म्हणजे इथं कसं काढलं सांगतो, एक्स स्क्वेअर असतो. मग एफ ऑफ 1 प्लस एच म्हणजेच एक्सच्या ऐवजी 1 प्लस एच ठेवायचं. इथं एक्स काढायचं एक्सच्या ऐवजी 1 प्लस एच, आणि हा स्क्वेअर असलेला स्क्वेअर जसे असतं तसं, आणि पुन्हा एक्सपान्शन करायचं. सो 1 प्लस 2h प्लस एच स्क्वेअर मायनस एफ ऑफ 1. एफ ऑफ 1 ची व्हॅल्यू किती आहे? 1 डिवाइड बाय एच. नाउ सॉल्व दिस लिमिट. लिमिट एच टेंस टू 0 1 प्लस 2h प्लस एच स्क्वेअर मायनस 1 डिवाइड बाय एच. प्लस 1 मायनस 1 कॅन्सल होतं. लिमिट एच टेंस टू 0 2h प्लस एच स्क्वेअर अपॉन एच. कुठंपर्यंत सॉल्व करत जायचं? जोपर्यंत डिनॉमिनेटरचा एच कॅन्सल होत नाही तोपर्यंत सॉल्व करत जायचं. लिमिट एच टेंस टू 0 2 कॉमन काढा रे, न्यूमरेटर मधनं 2 कॉमन काढा. 2 इन अ ब्रॅकेट, सॉरी 2 नाही निघणार, एच कॉमन काढा. एच इन अ ब्रॅकेट 2 प्लस एच डिवाइड बाय 2, सॉरी एच. हे एच एच कॅन्सल होतं. म्हणजेच एफ डॅश ऑफ 1 इज इक्वल्स टू लिमिट एच टेंस टू 0. शिल्लक काय राहिला पहा, 2 प्लस एच. अभी सब्स्टिट्यूट करना है लिमिट 2 प्लस 0. इथं सिन्स कधी लिमिट ठेवल्यानंतर सिन्स म्हणून कारण द्यायचं. एच टेंस टू 0 बट एच इज नॉट इक्वल्स टू 0. जरी आपण एचच्या जागी 0 ठेवत असेल, सांगायचं इथं, जरी आपण एचच्या जागी 0 ठेवत असेल तर ॲक्च्युअली एच 0 नाही, एचची व्हॅल्यू क्लोज टू 0 आहे. देअरफॉर एफ डॅश ऑफ 1 इज इक्वल्स टू 2. म्हणजे हे लिमिट एक्झिस्ट झालं आणि आलेल्या लिमिटची व्हॅल्यू म्हणजेच डेरिव्हेटिव्ह झाली. मग काय लिहिणार तुम्ही? हेन्स the function is derivable at x is equals to 1. डेरिव्हेटिव्ह निघतो x is equals to 1 ला, and its derivative सुरुवातीला डिरायवेबल आहे का नाही सांगायचं, म्हणजे लिमिट एक्झिस्ट होतं का नाही सांगायचं. आलेल्या लिमिटची व्हॅल्यू म्हणजे डेरिव्हेटिव्ह असते, आपण डेफिनेशन मध्ये पाहिलेलं आहे. अँड इट्स डेरिव्हेटिव्ह ॲट एक्स इज इक्वल्स टू 1 इज 2. अशा पद्धतीनं हा प्रूव्ह होतो, कंप्लीट एक्झाम्पल होतो. समजलं का रे स्टुडंट्स? चला आन्सर देत चला. जे ऑनलाईन विद्यार्थी आहेत समजलं नाही, यस नो कुठलं काही समजलं नाही तर विचारत चला. कोणती स्टेप नाही समजली तर विचारत चला. इथं काय सिंपल आहे, काय अवघड नाही आहे. डू यू अंडरस्टँड? भाग्यश्री दहिमा, नाडे, साळुंखे, धावारे, हाके, बोरे, बिराजदार,
अंकुल घे, मला पाहू द्या कोण आहेत ऑनलाईन काय नाही. आन्सर दिलात म्हणजे लक्षात येतं हे ऑनलाईन आहेत, आणि आन्सर नाही दिलात म्हणजे याचा अर्थ तुम्ही ते ऑनलाईन नाहीत विद्यार्थी. हे चेक करण्यासाठी बऱ्याच वेळा मला क्वेश्चनिंग सुद्धा करावी लागते, लक्षात घ्या. आणि जे ऑनलाईन नसतात त्यांची प्रेझेंटी मी घेत नाही. ओके, ओके राईट. यातले जे प्रॉपर लातूरला राहणारे विद्यार्थी आहेत, यातले जे काही कोणी विद्यार्थी प्रॉपर लातूरला राहत असतील तर तुम्ही कॉलेजमध्ये उद्याला या, तुम्हाला थोडे इन्स्ट्रक्शन देतो, पुस्तकाची वगैरे माहिती सांगतो. ठीक आहे, ओके. तर मी तुम्हाला होमवर्कला प्रॉब्लेम देतो. होमवर्क, show that the function f of x equals to x cube is derivable at x is equals to 3. Show that the function f of x is equals to 5x is derivable at x is equals to 2. हाँ, derivable at x is equals to तिथं. ओके. थर्ड, next limit, show that the function f of x is equals to 3x plus 4 is derivable at x is equals to 1. ओके, अशा पद्धतीनं तुम्ही या पद्धतीनं प्रॉब्लेम सॉल्व करू. कधी या कुठल्याही वेळेमध्ये जनरली एक 12च्या आसपास या, 12च्या आसपास. ठीक आहे, 12च्या आसपास या, दुपारी 12च्या जवळपास या, कारण 11 वाजेपर्यंत क्लास असतात. 11च्या नंतर मग क्लास संपल्यानंतर फ्री टाईम असतो. 12च्या दरम्यान या. हाके लातूरलाच असते का हाके तू? हां, ठीक आहे, मग हाके काय अडचण नाही, तू जे आहे कोणी ते या. हां, हाके जर लातूरला असेल तर ये. ठीक आहे, ओके, नो प्रॉब्लेम. तर अशा पद्धतीनं हे प्रॉब्लेम सॉल्व करा. याची मी हिंट सांगतो. इथं तुम्हाला कुठला फॉर्म्युला वापरावा लागेल रे? ए प्लस बी ब्रॅकेट क्यूबचा ए क्यूब प्लस 3a स्क्वेअर बी प्लस 3ab स्क्वेअर प्लस बी क्यूब. ओके, म्हणजेच ॲक्च्युअली कसं, कोणता फॉर्म्युला वापरायचा? 3 प्लस एच ब्रॅकेट क्यूब इज इक्वल्स टू 3 चा क्यूब म्हणजे 27 प्लस 3 9 त्रिक 27h प्लस 3 3 त्रिक 9h स्क्वेअर प्लस h क्यूब. या पद्धतीनं वापरावं लागेल. येईल तुम्हाला. येत नसतील तर पुस्तकं फॉलो करा, 12च्या सिलेबस फॉलो करा, वेगवेगळे फॉर्म्युले पहा आणि मग सॉल्व करत हळूहळू सॉल्व करत जा. काही अडचण आली, सोडवता येत नसेल तर मला ते व्हॉट्सअपवर विचारा, एखादा फॉर्म्युला स्टेप कोणती कशी नाही आली मी तुम्हाला ती एक्सप्लेन करेन. पण सर्वांनी हे प्रॉब्लेम सॉल्व करून मग असाइनमेंट पाठवून द्यायची, मग असाइनमेंट टोटल असाइनमेंट पाठवून द्यायची. ओके.